नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. समीर नलावडे यांच्या अर्जावर घेतली हरकत. वेंगुर्लेत भाजपने फोडला प्रचाराचा नारळ. आणि कणकवलीत अर्धछाननीत भाजपच्या सर्व हरकती फेटाळल्या. आता पाहूया सविस्तर बातम्या. शेती वाचवा शेतकरी जगवा असा नारा देत महाराष्ट्र लोकाधिकार समितीकडून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. सावंतवाडी ते बस स्थानकासमोर त्यांनी मोहीम राबवली. गेल्या काही वर्षातला जर इतिहास बघितला तर घराच्या परसामध्ये होणारी किरकोळ जी छोट्या स्वरूपाची शेती होती ती सुद्धा माकडांच्या त्रासामुळे नष्ट झालेली आहे. काजू, नारळ, सुपाऱ्या या सगळ्या माकडांनी नष्ट केलेल्या आहेत. त्यातूनच येणारे गवेरेडे, त्यातूनच येणारे हत्ती आणि डुक्कर यांच्याकडून शेतकऱ्यांची नुकसान एवढं होत आहे. आणि दरवेळेला आपण बघतोय तर या प्राण्यांकडनं होणाऱ्या नुकसानीचं राजकीय फायदा उचलला जातोय, राजकारण केलं जातं. आम्ही एक असं व्यासपीठ उभं करतोय की इथे राजकारणाचा लवलेश नसेल आणि जनजागृती करायची आहे. आणि या जनजागृतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे खरे प्रश्न लोकांसमोर आणून, प्रशासनासमोर आणून, शासनासमोर आणून कुठचा तरी धोरणात्मक निर्णय व्हायला पाहिजे की येणारे प्राणी थांबतील कसे आणि शेतकरी आपला वाचेल कसा. याची सुरुवात आज आम्ही सावंतवाडीतून केलेली. पहिल्या टप्प्यात तरी आम्ही यांच्यापैकी कोणालाही निवेदन दिलेलं नाही, कारण सावंतवाडी हा जिल्ह्यातला प्रश्न आहे. जिल्ह्यात अनेक आंदोलनं झाली, अनेक उपोषणं झाली. त्यामुळे मला वाटतं की जागृत लोकप्रतिनिधींना हे ऑलरेडी माहिती आहे, फक्त त्यांच्याकडून याच्यावरती ठोस निर्णयच होत नाही. त्यामुळे नव्याने ह्यांच्या पायाशी जाऊन आणखीन वेगळं काय आम्ही सांगणार आहे. आजपर्यंत लोकांनी निवेदनं दिली, आम्ही निवेदनच देणार. ती निवेदनं केराच्या टोपलीत जाण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला काहीतरी धोरणात्मक निर्णय करण्यासाठी त्यांना कसं आपल्याला आणता येईल, त्या निर्णयापर्यंत कसं येता येईल याचा आम्ही विचार करतो. सावंतवाडी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी 11 आणि नगरसेवक पदासाठी 114 असे एकूण 125 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. शेवटच्या दिवशी एकूण 62 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. या अर्जावरती छाननी प्रक्रिया सुरू आहे. छाननी प्रक्रियेनंतर 21 तारीखपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे. आज शेवटच्या दिवशी 62 अर्ज दाखल झाले. कालपर्यंतचे 63 असे टोटल मिळून 125 अर्ज दाखल झाले. नगराध्यक्षपदासाठी 11 अर्ज आतापर्यंत दाखल झालेले आहेत आणि सदस्यपदासाठी 114 अर्ज आहेत. जर वैध ठरतील तर त्यांना 21 तारखेपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांना माघारी घेता येईल. या निवडणुकीमध्ये शिवसेना, भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी, अजित पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. अजित पवार गट वगळता सर्वच पक्षांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रिंगणात उतरलेत. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची पाहायला मिळणार आहे. नगराध्यक्षपदासाठी 6 उमेदवारांनी एकूण 11 उमेदवारी अर्ज दाखल केलेत. यात श्रद्धा भोसले यांनी भाजप 1 व अपक्ष 2 असे एकूण 3 अर्ज, अन्नपूर्णा कोरगावकर यांनी 2, सीमा मटकर यांनी उबाटा शिवसेनेकडून 1, शिवसेनेकडून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर, काँग्रेसकडून साक्षी वंजारी आणि भारती मोरे यांनी प्रत्येकी 1, तर निशाद बुराण यांनी 2 उमेदवारी अर्ज दाखल केले. शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट नीता सावंत कवेटकर, तर प्रभाग क्रमांक 1 मधून हर्षा जाधव, बशीर पडवेकर, प्रभाग 2 मधून संजना पेडणेकर, खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, प्रभाग 3 मधून दीपाली सावंत, वैभव फुसेकर, प्रभाग 4 मधून ॲडव्होकेट सायली दुवाशी, प्रसाद नाईक, प्रभाग 5 मधून उत्कर्षा सासोलकर, बंड्या कोरगावकर, प्रभाग 6 मधून शर्वरी धारगरकर, दुर्गेश उर्फ देव्या सूर्याजी, प्रभाग 7 मधून स्नेहा नाईक, संजू परब, प्रभाग 8 मधून अनारोजीन लोबो, सुरेंद्र बांदेकर, प्रभाग 9 मधून पूजा आरवारी, अजय गोंदावळे, प्रभाग 10 मधून वेदिका सावंत, गोविंद वाडकर या उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलं. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी श्रद्धाराजे भोसले, तर प्रभाग 1 मधून दीपाली भालेकर, राजू बेग, प्रभाग 2 मधून सुनीता पेडणेकर, बबन साळगावकर, प्रभाग 3 मधून मोहिनी मडगावकर, आनंद नेवगी, प्रभाग 4 मधून महेश्वर शेख, गोपाल नाईक, प्रभाग 5 मधून दुलारी रांगणेकर, सुधीर आडविरेकर, प्रभाग 6 मधून मेघा डुबळे, अमित कौंडळकर, प्रभाग 7 मधून समृद्धी विरनोडकर, उदय नाईक, प्रभाग 8 मधून सुकन्या टोपले, प्रतीक बांदेकर, प्रभाग 9 मधून नीलम नाईक, ॲडव्होकेट रुजुल पाटणकर, प्रभाग 10 मधून वीणा जाधव, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी सीमा मटकर यांनी, तर प्रभाग 1 मधून अफरोज राजगुरू, शेखर सुभेदार, प्रभाग क्रमांक 2 मधून दीप्ती केसरकर, गजानन वाडकर, प्रभाग 3 मधून गीता सुकी, निशांत तोरसकर, प्रभाग 4 मधून समीरा खलील, देवेंद्र टेमकर, प्रभाग 5 मधून कृतिका कोरगावकर, उमेश कोरगावकर, प्रभाग 6 मधून तेजल कोरगावकर, शैलेश गौंडळकर, प्रभाग 7 मधून नारिया सुभेदार, संदीप राणे, प्रभाग 8 मधून शिप्रा सावंत, संदीप वेंगुर्लेकर, प्रभाग 9 मधून शिप्रा सावंत,
नियाज शेख, प्रभाग 10 मधून श्रुतिका दळवी, प्रदीप कांबळे, तर काँग्रेसकडून तौफीर शेख, शिल्पा कांबळी, गणपत नमशी, ॲडव्होकेट राघवेंद्र नार्वेकर, स्नेहल मसूरकर, सुनील पेडणेकर, निशाब शेख, ॲडव्होकेट समीर वंजारी, ॲडव्होकेट रितू परब, साक्षी वंजारी, अरुण भिसे, संतोष जोईल, ॲडव्होकेट प्रज्ञा चौगुले, सुमेधा सावंत, श्याम वाडकर, प्रणाली नाईक असे 16 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गटाच्या उदय भोसले, अगस्तीन फर्नांडिस, दिशा कामत, रंजना निर्मल, ॲडव्होकेट सत्यवंत सेनवणकर असे 5 तर प्रसाद नाईक, ऋग्वेद सावंत, बबलू मिशाळ, आशुतोष शेळेकर, नासिर शेख, हरेश कोटेकर, शबाब शेख, अर्चित पोकळे, लतिका सिंग, राधिका चितारी, अस्मिता परब, नसीर पटेल, सुरेश भोगटे, समीउल्ला ख्वाजा, जावेद शाह, प्रल्हाद बागवान, गौरव जाधव या 17 जणांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले. कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपाकडून आतापर्यंत 3 हरकती घेतल्यानंतर या 3ही हरकतींचा निर्णय राखून ठेवण्यात आला होता. या हरकती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळत सर्वच नामनिर्देशन पत्र वैध ठरवली आहेत. सगळी उमेदवारी अर्ज हे वैध ठरलेले आहेत आणि आम्ही आता ह्या सगळ्या जनतेचा कौल घेण्यासाठी लढाईला सज्ज झालेलो आहोत. जे काही त्यांची पद्धती आहेत ते त्या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या हरकती घेतलेल्या, पण त्याचा काही परिणाम झाला कारण प्रत्येक उमेदवारानं अतिशय चांगल्या पद्धतीनं उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आमचे ॲडव्होकेट गणेश पारकर असतील, आमच्या नोटरी राणे मॅडम असतील, आमचे ॲडव्होकेट महापणकर असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये कायदेशीर बाबीची सगळी पूर्ण तपास केलेला होता आणि योग्य पद्धतीनं सगळ्या उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. त्यामुळे थोडासा तणाव राहिला नेमक्या अर्जांवर आक्षेप घेतल्यामुळे, पण आम्ही कन्फर्म होतो. आम्हाला त्याच्यामध्ये माहिती होती कारण या अशा चांगल्या वकिलांची साथ होती. नोटरीमध्ये चांगला त्यांनी सगळ्यांनी काम केलेलं होतं आणि सगळ्यांचा टीमचा सगळ्याचा एक सांघिक या सगळ्यामधला हा निर्णय आहे आणि त्यामुळे मी सगळ्या वकिलांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. माझ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. प्रसाद भाई, बघितलं तर आपल्या मिसेसच्या उमेदवारावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं. आपल्या डोळ्यामध्ये आनंद सुरू आहेत, रडतंय आपण, काय सांगा? सत्याचा विजय झाला. बालचंद्र महाराज स्वयंवर होणार आमच्यावर आहे. विरोधकांनी खूप आक्षेप घेतला होता. हो, त्यांना समजत होतं आम्ही लढल्यानंतर त्यांचं काय असणार आहे, ते निकाल त्यांचा काय असणार ते समजत होतं, म्हणून त्यांनी ते केलं. मुद्दा म्हणून जाणून केलेलं आहे. कसं उत्तर द्या, कसं उत्तर द्या, काय सांगा? उत्तर विजय, मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही. आम्ही आमचं काम करणार. कुठचाही निकाल लागेल कसा, त्याला आम्ही राजी. पारकर साहेब, अगदी तगडं असं ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं. कशा प्रकारे ऑब्जेक्शन होतं आणि कशा प्रकारे तुम्ही ऑब्जेक्शन कडून काढलं? नगरपंचायत कणकवली सार्वत्रिक निवडणूक 2025च्या दरम्यान मुळात ऑब्जेक्शन घेण्यात आलं ते नगराध्यक्षपदासाठी. तिथे 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी गणेश उर्फ बंडू हरणे यांचा अवैध ठरवण्यात आला आजच्या नवीन GR प्रमाणे. पैकी जो नगराध्यक्षपदासाठी BJP तर्फे अधिकृत समीर नलावड यांचा जो अर्ज होता त्यामध्ये आमचं ऑब्जेक्शन होतं की त्यांना एका सेशन केसमध्ये गंभीर गुन्ह्यामध्ये, जिथे अटेम्प्ट टू मर्डरसारखा गुन्हा होता, अन्य सेक्शनमध्ये देखील त्यांना वारंवार 7 वर्षाहून अधिक शिक्षा झालेली आहे. अशा शिक्षा संदर्भात ते डिस्क्वालिफाय आहेत म्हणून आम्ही तो प्रस्ताव ठेवला होता. परंतु तो मेरिटवर डिसाईड करून साहेबांनी तोही वैध ठरवला आणि आपले आता भावी नगराध्यक्ष संदेशजी पारकर यांचाही डमी अर्ज आणि मूळ अधिकृत अर्ज देखील वैध ठरवण्यात. विशेषतः 3, 5 आणि 6 या प्रभागामध्ये अगदी तगडं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला. 3 वकील उभारले गेले आणि बऱ्याचशा गोष्टी ह्या तकलादू स्वरूपाच्या होत्या. बरेचसे ऑब्जेक्शन हे आक्षेप हे कायद्याने टिकणारे नव्हते. अगदी बारीक सारीक गोष्टीचा सुद्धा अभ्यास करून त्यांना कोर्टाला मिसगाईड किंवा प्रिसाइडिंग ऑफिसरला मिसगाईड करण्याचा प्रयत्न केला गेला. पण कायद्याची तत्व आमच्या बाजूने होती. कायद्याच्या प्रोव्हिजन्स मी दाखवले आणि ते 2-3 अर्ज आमचे वैध ठरवले. प्रभाग क्रमांक 3 मध्ये, 5 मध्ये आणि 6 मध्ये नेमके काय आक्षेप घेतले होते प्रभागने? ते शपथपत्रामधील नोटराइज डॉक्युमेंट संदर्भात आक्षेप नोंदवण्यात आले. नॉमिनेशन फॉर्ममधील काही त्रुटी दाखवण्याचा प्रयत्न केला गेला पण ते कायद्यात कुठेही ती त्रुटी दिसत नव्हती. सगळे ऑथेंटिकेट प्रोव्हिजन प्रमाणेच सगळे नोटराइज झालेले डॉक्युमेंट होते, शपथपत्रे होती. कोर्टाने GR प्रमाणे आणि कायद्यातील तरतूदप्रमाणे. वॉर्ड नंबर 16 मध्ये नेमकं काय ऑब्जेक्शन होतं? तिथं बघितलं तर पारंपरिक राजकीय विरोधक मला वाटतं आजच्या छाननीमध्ये प्रभाग क्रमांक 16 मध्येच बराचसा वेळ गेला. तिथे उमेश वाळके आणि मला वाटतं संजय मालनकर कामतेकर या 2 उमेदवारांमध्ये तगडी बहस झाली. थोडक्यात मतभेद झाले. वकिलांमध्ये देखील मतभेद झाले, वादावादी झाली, युक्तिवाद मांडण्यात आला. त्यामध्ये त्यांनी अनधिकृत बांधकामाचा प्रश्न उचलून धरला होता उमेश वाळक्यांचा. पण त्यांची देणी कुठलीही थकीत नव्हती. प्रोव्हिजनप्रमाणे त्यांच्या परमिशन संदर्भातले दंडात्मक कारवाईच्या पावत्या त्यांनी हजर केलेल्या होत्या आणि मुळात म्हणजे नगरपंचायतीने कुठली येणेबाकी नसल्याचा महत्त्वाचा दाखला दिले असल्यामुळे त्यांची ते आक्षेप काही टिकू शकले नाहीत.
प्रभाग क्रमांक 6 मध्ये जो आक्षेप घेतला गेला होता त्या प्रभाग क्रमांक 6च्या आक्षेपामध्ये काय मुद्दे मांडले होते? त्यामध्ये 3, 5 आणि 6 मध्ये सेम मुद्दे त्यांनी आक्षेप मांडले होते, परंतु ते तकलावत होते. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी नॉमिनेशन पत्रामध्ये अफर्मेशनचं हे नाही आहे, शिक्का नाही आहे, नोटराइज डॉक्युमेंट ॲक्च्युली प्रोव्हिजन परंतु ते सत्यापित केलेले असल्यामुळे कोर्टाने ते वैध ठरवले. मॅडम 16 नंबर वॉर्डामध्ये तुमच्यावरती खरं म्हणजे मोठं ऑब्जेक्शन होतं. सुरुवातीला तसं म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांनी मला विचारलं समोरच्या वेळी तुमचं ऑब्जेक्शन आहे का, तर मला माझं ऑब्जेक्शन नाही. ऑब्जेक्शन नाही का, तर मला लढायचं आहे, रडायचं नाही आहे. ही रडण्याची वृत्ती होती. लढण्याची वृत्ती माझ्यात असल्यामुळे मी ऑब्जेक्शन त्याच्यात घेतलं नाही. माझ्या तिने बरंचसं ऑब्जेक्शन घेतलं ते त्यांनी क्लिअर केलं. आणि दुसरी गोष्ट, मी परबवाडी आणि शिवाजीनगर यांचे आभार मानतो का, तर ओपन आरक्षण पडून सुद्धा त्यांनी मला दिलं, म्हणून परबवाडी आणि शिवाजी यांचं मी आभार मानतो. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6च्या भाजपच्या उमेदवार स्नेहा महेंद्र अंधारी विरुद्ध शहर विकास आघाडी पॅनलच्या सुमेधा प्रसाद अंधारी ह्या एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवत आहेत. भालचंद्र बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कणकवली नगरीत मी स्नेहा महेंद्र अंधारी प्रभाग क्रमांक 6मधून उमेदवारी अर्ज भरला आहे. आज त्याची छाननी झाली. माझा अर्ज वैध ठरला आहे. नगराध्यक्ष समीरजी नलावडे तसंच माननीय राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी आज हा निवडणूक लढवणार आहे. माझी निशाणी कमळ आहे आणि लोकांच्या मनातले काय प्रश्न असतील ते मी मांडून त्यांचा विकास कसा होईल याबद्दल. माझ्या विरोधात माझी जाऊबाई सुमेधा अंधारी ही उभी आहे, तरीसुद्धा मी तिलासुद्धा शुभेच्छा देते. माझं मत असं आहे की निवडणूक आणि बाकी काय असेल ते उंबरठ्याच्या बाहेर आहे. मी उंबरठ्याच्या आतमध्ये माझ्या परिवाराला जास्त महत्त्व देते. पक्षाने जबाबदारी दिली आणि पक्षाने जी मला जबाबदारी दिली आहे ती मी पूर्णपणे पार पाडेन आणि त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी नक्कीच सार्थकी लावेन, त्याबद्दल शंका नाही. माझ्या मतदारांवर खूप भरोसा आहे. त्यांनी मला 2 वेळा निवडणूकमध्ये साथ दिलेले आहे. अशा प्रकारे आता ही पण पुन्हा माझ्यावर विश्वास आहे, त्याच्या जनतेवर पण माझा खूप विश्वास आहे की आम्ही जिंकणारच आहे आणि तिला पण माझ्याकडून खूप मनापासून शुभेच्छा आहे. तुमच्या उमेदवारी अर्जावर हरकत घेतल्यानंतर तुमचे पती प्रसाद अंधारी यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू चढले आहेत. काय तुमची भूमिका आहे? त्यांना विश्वास होता भालचंद्र महाराजांवर, स्वामी समर्थ जिकडे, आणि तिला पण थोडंसं वाईट वाटत होतं की काहीतरी झालं तर म्हणजे काय मी सांगू, मला पण काही सुचतच नाहीये. मी पण खूप घाबरलेली होती, पण मला त्यांच्यासाठी जिंकायचं होतं आणि त्या आम्हाला माहिती आहे जेव्हा हरतात तेव्हा जीत होतात. हे आता त्यांनी स्वामीनेच आम्हाला दाखवून दिलेलंच आहे. जिथे हार म्हणजे कुठेही आपल्या खूप प्रॉब्लेम आणतात तिथे नक्कीच जीत ही असतेच. तुमच्या विरोधात तुमची जाऊ नाही, काय सांगत त्याबद्दल? काय नाही, ती पण प्रयत्न करणार, मी पण प्रयत्न करणार. माझ्याकडून तिला मनापासून खूप शुभेच्छा. मंडोरा देऊळवाडी इथं आपल्या गॅरेजसमोर चुकीच्या पद्धतीने विद्युत पोल टाकल्याचा आरोप प्रितेश गवंडी यांनी केलाय. तसंच तुझ्या गॅरेजचं विद्युत कनेक्शन कट करण्याची धमकी अधिकाऱ्याने दिल्याचा आरोपही गवंडी यांनी केला आहे. महावितरणकडून मंडोरा इथं नवीन विद्युत पोल टाकण्याचं काम सुरू असून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने बसवलेले पोल कट करून आपल्या गॅरेजसमोर मुद्दामून फक्त काही पोल टाकल्याचा आरोप प्रितेश गवंडी यांनी केला आहे. तसंच तिथे उपस्थित अधिकाऱ्यानं गॅरेजचं वीज कनेक्शन बंद करण्याची धमकी दिल्याचा आरोपही गवंडी यांनी केला आहे. कट कर, बिंदास कट करा, माझा काही विषय नाही. गॅरेजची लाईन कट करतात, करू शकतात. गॅरेजची लाईन कट करतो माझी. हो करून ये ना साहेब, कट करतो सांगतो. तुझी बघा गॅरेजची लाईन कशी आहे ती कट करतो, करा कट. इकडे रावल्यात ना, मी सगळं भरलेलं आहे. कुठे जाते बघा. माझा विषय काय नाही, माका पप्याचा आहे ना, माका आहे नको. तुम्ही जर माका सांगा तिट्यावरसून माऊली मंदिरपर्यंत 21 पोल ह्या बाजून होत, मग हे 2 पोल हडीसून कित्या, मग घालता तर 21 ह्या बाजून घाला. मी काय म्हणतो गॅरेजच्या वरसून लाईन जाता, माका ती नको असा. त्या दिवशी काय म्हणले मी हयसून थंय घालतले, आता ह्या सांगते ना हो काम थांबवते ना, हे साहेब सांगते तुझ्या ह्या कट करते लाईन म्हणा. कट तुम्ही खायच्या बेसवर कट करता लाईन उभं राहतो ते. माका ते सांगूच नको, माका सांगूच नको. गव्हर्नमेंटचं काम थांबवतो. माझ्या खायच्या बेसवर तुम्ही माझ्या गॅरेजची लाईन करतील. माझा तुम्ही खायच्या बेसवर बंद कट करतात म्हणता. मी कसा माझ्या बिल थकी दा किंवा मी काय तुमचे ह्या ऍडव्हान्स भरून नाही असं, मी सगळं भरलेलं असं. माझं त्याच्याशी काही संबंध नाही. तुम्ही खायच्या बेसवर सांगले तुम्ही लाईट तुझी कट करते म्हणा. माझं बिल पेंडिंग हा, मी ऍडव्हान्स बिल भरले, ह्या महिन्यात बिल आहे ना, मी ऍडव्हान्स पैसे पे केलेले असं. सगळे प्रॉब्लेम इथे मिटलेले आहेत. इथे
यांचा प्रॉब्लेम म्हटलं, याचा प्रॉब्लेम म्हटलं, त्याचा माझा प्रॉब्लेम हा त्याचा काय रस्त्याच्या बाजूने आहे. रस्त्याच्या बाजूने मग ह्या रस्त्याच्या बाजूने नाही एवढे ते नाही, रस्त्याच्या बाजूने रस्त्याच्या बाजूने. पालकमंत्री नितेश राणे यांनी आज कणकवली येथील भालचंद्र महाराजांचं दर्शन घेत समाधीस्थळी ते नतमस्तक झालेत. पाहुयात. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची आज मंगळवारी छाननी करण्यात आली. या नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या 8 उमेदवारी अर्जांपैकी 6 अर्ज वैध ठरून 2 अर्ज अवैध ठरले. तर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 113 अर्जांपैकी 89 अर्ज वैध ठरले व 24 अर्ज अवैध ठरलेत. वेंगुर्ले नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज छाननी प्रक्रिया ही पार पडली. या ठिकाणच्या स्वामी विवेकानंद सभागृह ज्या ठिकाणी पक्ष स्थापन केले आहे त्या ठिकाणी छाननी प्रक्रिया ही पार पडलेली आहे. सर्वच पक्षाचे उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे त्या ठिकाणी उपस्थित होते. विशेष म्हणजे या संपूर्ण छाननी प्रक्रियेमध्ये नगराध्यक्षपदासाठी एकूण 8 जे उमेदवारी अर्ज आहेत ते दाखल करण्यात आलेले होते आणि यातील 6 उमेदवारी अर्ज हे वैध ठरलेले आहेत. तर यातील 2 जे उमेदवारी अर्ज आहेत ते अवैध ठरलेले आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाकडून विनायक उर्फ सुहास मुंदरकर यांचा एक उमेदवारी अर्ज अवैध ठरलेला आहे. तर शिवसेनेकडून उदाजी उर्फ उमेश शेरम यांचा अर्ज अवैध ठरलेला आहे. अतिरिक्त हे 2 अर्ज भरण्यात आलेले होते आणि पक्षाचा एबी फॉर्म हा न मिळाल्यामुळे हे अर्ज अवैध ठरलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी एकूण 113 अर्ज हे नगरसेवक पदांसाठी दाखल झालेले होते. यातील 89 अर्ज वैध ठरलेले आहेत तर 24 अर्ज जे आहेत ते अवैध ठरलेले आहेत. त्यामुळे आता 21 तारीखला ही अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 21 तारीख आहे. यानंतरच किती अर्ज राहतात, किती अर्ज उमेदवारी अर्ज मागे घेतात व नेमके किती अर्ज राहतात हेच स्पष्ट होणार आहे. विशेष म्हणजे आजच्या झालेल्या संपूर्ण छाननी प्रक्रियेमध्ये कोणत्याही उमेदवारांनी कोणत्याही दुसऱ्या उमेदवाराच्या अर्जावर आक्षेप घेतला नसल्यामुळे ही छाननी प्रक्रिया जी आहे ती शांततेत संपन्न झालेली आहे. त्याचप्रमाणे जर एकंदरीत दाखल झालेल्या अर्जांचा विचार केला तर भारतीय जनता पार्टी, शिंदे शिवसेना, त्याचप्रमाणे या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व अजित पवार राष्ट्रवादी पक्ष या सर्वच या पक्षाकडून उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले होते. यातील ज्या पक्षातील उमेदवारांना एबी फॉर्म पक्षाचे मिळाले नाही त्यांचे अर्ज हे अवैध ठरलेले आहेत आणि बाकीचे सर्व अर्ज हे वैध ठरलेले आहेत. दरम्यान या ठिकाणी या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत शरद पवार राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्यांच्याकडून एकही उमेदवारी अर्ज हा दाखल करण्यात आलेला नव्हता. मागील 10 वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्षाची सत्ता ही वेंगुर्ला
कार्यालयामध्ये होती आणि आता एकही उमेदवारी अर्ज हा त्यांच्याकडून दाखल करण्यात आलेला नाही. पक्षांतर याच्या मागे बरीच कारणं आहेत. पक्षांतर झालेली आहेत. त्याचप्रमाणे या राष्ट्रवादीचे 2 गट सुद्धा झालेले आहेत. मात्र एकही अर्ज अजित पवार राष्ट्रवादीकडून 3 उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र शरद पवार गट यांच्याकडून एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. शरद पवार गटाकडून जे दिलीप दुबल होते त्यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी ही जाहीर करण्यात आलेली होती. मात्र प्रत्यक्षात अर्ज जो आहे तो दाखल करण्यात आलेला नाही. आज छाननी प्रक्रिया संपन्न झालेली आहे आणि त्यातील जे वैध अर्ज ठरलेले आहेत त्यातसुद्धा 21 तारीखपर्यंत कोण उमेदवारी अर्ज आपला ठेवतात व कोण उमेदवारी अर्ज मागे घेतात हेही पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान असं जरी असलं तरी भारतीय जनता पार्टीकडून आज या ठिकाणी आपले अधिकृत 20 उमेदवार व नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीप व राजन गिरव यांच्या प्रचाराचा नारळ हा ग्रामदेवतेंना ठेवून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेकडून आपले अधिकृत जे उमेदवार आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत आणि ठाकरे शिवसेना असेल किंवा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असतील यांच्याकडून सुद्धा आपले अधिकृत उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता जरी अर्ज मागे घेण्याचा दिवस जरी 21 असला तरी पुढे प्रचाराला दिवस कमी मिळत असल्यामुळे आतापासूनच प्रचारासाठी सर्वच पक्षांकडून सुरुवात ही केलेली आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी अनेक गाठीभेटी घेणं हे सर्वच पक्षांकडून हे सुरू आहे. त्यामुळे 21 तारीखनंतर निश्चितच या प्रचार यंत्रणेला सर्वच पक्षांकडून जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण सध्यासाठी दीपेश परब वेगवेगळा. मालवणात आज उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत नेमकं काय घडलं याबाबत माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम. आज छाननी असल्यामुळे सर्वांचं लक्ष हे कुठच्या उमेदवारावर कोण हरकत घेणार यावरच साऱ्यांचे लक्ष लागून होते. कारण खरी लढत ही नगराध्यक्ष पदासाठी होती. कारण नगराध्यक्ष पदासाठी ऐनवेळी शिल्पा खोत या रिंगणात आल्या. कारण ज्या पद्धतीनं ती ओपन असल्यामुळे बाद झालेली होती नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आणि मालवणचं नगराध्यक्ष पद हे ओबीसी महिला आरक्षित झाल्यामुळे त्यांचा पत्ता कट झालेला होता. मात्र शेवटच्या क्षणी या स्पर्धेत कुठेही या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये नव्हत्या. ऐनवेळी त्यांनी ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी कुणबीमधून ओबीसी मध्ये व्हावी अशी पद्धतीची मागणी केली होती आणि त्याचा फायदा ह्या शिल्पा खोत यांना झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्याच अनुषंगाने त्याने आपले जे ओबीसी महिला हे करून घेतलेलं होतं. मात्र त्याचा कितपत राजकीय फायदा होऊ शकतो यावर सगळ्यांचा लक्ष लागून होतं. त्याप्रमाणे आज पहिली हरकत ही त्यांच्यावर घेण्यात आलेली होती शिवसेना शिंदे गटाकडून. मात्र त्याप्रमाणे शिंदे गटाकडून जी हरकत घेतलेली होती त्यानंतर जे शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ममता वराडकर यांच्यावरही अनधिकृत बांधकाम असल्याचे सांगत भाजपकडून हरकत घेण्यात आलेली होती. त्यामुळे या दोन्ही हरकती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळण्यात आलेल्या आहेत आणि दोघांचे अर्ज वैध ठरवण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी आता तिरंगी ही लढत अपेक्षित आहे. यामध्ये पूजा करलकर आहेत शिवसेना उभाटाकडून आणि भाजपकडून ममता शिल्पा खोत आणि शिवसेना शिंदे गटाकडून ममता वराडकर या आता निवडणूक रिंगणात असणार आहेत. तर नगरसेवक पदासाठी ज्या हरकती आलेल्या होत्या त्या नगरसेवक पदासाठी हरकती ह्या एकाही उमेदवारांनी हरकती घेतलेल्या नाही आहेत. त्यामुळे त्यांचे अर्ज काही ठिकाणी ज्या जोडपत्र जोडले नव्हते त्यांचे अर्ज बाद किंवा जोडपत्र नसल्याने अवैध ठरवण्यात आले अशी सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आता एकूणच निवडणूक निर्णय अधिकारी आता किती शेवट ज्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ येईल 21 तारीख त्यानंतरच चित्र स्पष्ट होणार किती उमेदवार हे निवडणूक रिंगणात राहतील आणि खरी लढत ही कुठच्या पक्षांमध्ये आणि त्यांचे किती उमेदवार असतील यावरच खरी लढत ही स्पष्ट होणार आहे. आताच्या घडीला शिवसेना भाजप हे स्वबळावर लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. परंतु शेवटच्या क्षणी जर काही वाटत असेल राजकीय घडामोडी घडल्या किंवा अंतर्गत पाडापाडी होऊ शकते किंवा अजून काही हालचाली घडल्या तर त्या दृष्टीने पुन्हा एकदा उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दृष्टीने सुद्धा तशी पावलं उचलली जाऊ शकतात. परंतु आताच्या घडीला ज्या पद्धतीनं दोन्ही पक्ष स्वबळाच्या दिशेने चालले आहेत ते पाहता युती होणे हे मुश्किल दिसत आहे. कारण स्वबळावरच लढले जाते आणि युती निवडणुकीनंतर हे उमेदवार सर्व एकत्र येतील अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे आणि त्या पद्धतीनंच निवडणुकीला सामोरं जाण्याची शक्यता आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 6 तर नगरसेवक पदासाठी 56 उमेदवारांच्या अर्जांची छाननी झाली.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 6, नगरसेवक पदासाठी 56 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. या उमेदवारी अर्जांची आज छाननी होणार आहे. त्यासाठी सर्वच उमेदवारांची धाकधुक वाढलेली पाहायला मिळत आहे. आजच्या दिवशी एकमेकांच्या उमेदवारी अर्जावरती हरकती घेण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या हरकतींचं निवारण उमेदवार कशा पद्धतीने करणार हे देखील पाहावं लागणार आहे. यावर निवडणूक अधिकारी काय निर्णय घेतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागणार आहे. जिल्ह्यात जंगली जनावरांचा उपद्रव सातत्याने वाढत असल्यानं येथील शेतकरी हतबल झालाय. वन्य प्राण्यांना मारण्यास कायद्यानं मनाई असल्यानं त्यांच्या उपद्रवावरती नियंत्रण आणण्यासाठी माकडांची नसबंदी करावी अशी मागणी ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी केली आहे. जो महोत्सव आम्ही करतोय त्याच्यामध्ये काही फार इम्पॉर्टंट विषय आहे. एक पहिला विषय असा आहे की शेतकऱ्यांना सर्वात मोठा धोका कशाचा आहे, रानटी जनावरांचा. तो आता प्रचंड वाढत चालले. हत्ती सुद्धा तुम्हाला माहिती आहे, इथे हत्ती सुद्धा येतात. खुद्द पालकमंत्र्यांना सुद्धा अडवलं होतं हत्तीने. हे सगळं झालं. आता दुसरी गोष्ट आहे की माकड, डुक्कर आणि हे रेडे, गवे रेडे, ह्याचा उपद्रव जिल्ह्यामध्ये प्रचंड होत आहे. आणि त्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण हे धोरणच नाही. म्हणजे काहीच केलं नाही सरकारने. इतकी वर्ष आपण त्रास भोगतोय हे बघितलेलं आहे. काय करायचं विचारतात. मी सांगतो त्यांना काय करायचं. मी जंगलात राहिलेला माणूस आहे म्हणून मी सांगू शकतो. तर पहिला विषय जो आहे तो माकडांच्या बाबतीत आम्ही नसबंदी करा म्हणून सांगितलं. सगळ्या माकडांचं नसबंदी करा आणि त्यांना जंगलात सोडून द्या. सुरुवातीला बराच चर्चा झाली. म्हणजे डीओकोने मदत केली इथल्या. त्याच्यात आम्ही चर्चा केली. 3दा पत्रकार परिषद सुद्धा मी घेतली होती याच्यावर. महाराष्ट्र सरकारने मान्य केलेलं आहे नसबंदी करायची, पण केंद्र सरकार मान्य नाही करत. कारण कसं झालं की नसबंदी केल्याने कुत्र्यांची संख्या शहरात कमी कमी होत गेलेली आहे. आणि त्याचप्रमाणे काहीतरी करावं लागेल. आपण काय माकडांना मारू शकत नाही ना, डुकरांना मारू शकत नाही, अलाउड नाही. रेड्यांना मारू शकत नाही, अलाउड नाही. पण ते कारण वाढण्याचं काय आहे तुम्हाला माहिती आहे. जंगलतोड ही माणसाने जंगलावर केलेला अत्याचाराचाच परिणाम म्हणजे जनावरं माणसात आली. आणि त्याचा कोण काय करायला तयार नाही. म्हणजे मी तर जिम कार्बेट पार्कला सुद्धा जाऊन आलोय, कसं करायचं वगैरे. आसाममध्ये सुद्धा राहिलं. ते हत्तींचा कसा बंदोबस्त करायचा असा विषय केला. त्याला काहीतरी केलंच पाहिजे. आणि मी आता हा विषय काही सरकारला सुचवले आहे. त्यातला कमी करण्यामध्ये मुळापासून मारून टाकणं आम्ही म्हणत नाही, पण कमी होतील तर त्रास कमी होईल. आणि याप्रमाणे आता माकडे पकडून हे काय करतात, पकडतात आणि सोडतात. ते परत येतात. नाही तो मार्ग नव्हे. आणि म्हणून नसबंदी करायचा हा मार्ग मी सुचवला. तो डीएफओने एक्सेप्ट केला. आणि तो पत्र माझं आणि यांचं डीएफओचं महाराष्ट्र सरकारला गेलं. महाराष्ट्र सरकारने एक्सेप्ट केलं, पण केंद्र सरकार एक्सेप्ट करत नाही. हा त्यातला विषय आहे. मी तो करावा म्हणून आम्ही प्रयत्न करू. म्हणजे काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे ना आपल्याला. हे सगळं कमी करण्यासाठी, हत्ती कमी करण्यासाठी काय उपाय आहे. तर हत्तीना इथे येऊ त्यांना हाच उपाय आहे. हत्तीना येऊ न देणं आपल्याकडे जर काय करायला पाहिजे तर खोदलं पाहिजे. एवढं खोदलं पाहिजे. आता हे पण आले इलेक्ट्रिसिटीचे उपकरणं, म्हणजे सोलर ऊर्जा. ह्याचा पण कंपाऊंड करून द्या सगळ्या शेतकऱ्यांना असं मी म्हटलेलं आहे.
शेतकरी स्वतः कितपत करेल हा विषय वेगळा आहे, पण सरकारने ह्यामध्ये हस्तक्षेप करून सगळ्याकडे जिथे जनावरांचा त्रास आहे तिथे सोलर कंपाऊंड बनवून दिले पाहिजे असं आम्ही मागणी ती मान्य झालेली आहे. ते सांगितलं तर मग म्हटलं एकेकाला करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांचे गट करा आणि त्या पूर्ण शेताला कंपाऊंड घाला विथ सोलर. समीर नलावडे यांच्या अर्जावरती संदेश पारकर यांनी हरकत घेतली होती. यावरती समीर नलावडे व त्यांच्या वकिलांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. हरकत संदेश पारकर यांनी आपल्या वकिलांमार्फत लेखी हरकत घेतली की समीर नलावडे यांना सिंधुदुर्ग जिल्हा सत्र न्यायालयामध्ये एका खटल्यामध्ये शिक्षा झालेली होती आणि त्यामुळं ते निवडणूक लढवण्यास अपात्र आहेत. परंतु आम्ही सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट सादर केलं आणि बॉम्बे हायकोर्टची जजमेंट सादर केली की ज्याच्यामध्ये समीर नलावडे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये सेशन्स कोर्टाच्या निकालाविरुद्ध अपील केलेलं आहे आणि त्या अपिलामध्ये उच्च न्यायालयानं सेशन्स कोर्टाची जजमेंट आणि शिक्षा स्थगित केलेली आहे. त्यामुळे स्थगित केलेला हुकूम आम्ही हजर केल्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार स्थगिती जर असेल तर निवडणूक लढवता येते आणि त्यामुळं आमचा युक्तिवाद जो आहे तो ग्राह्य धरला आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी समीर नलावडे यांचा अर्ज वैध ठरवला. तुमच्या अर्जावर हरकत घेतली होती, काय सांगा? हरकत माझ्या अर्जावर घेतली होती, पण भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र राणे यांनी अतिशय चांगला युक्तिवाद केला आणि काही पॉईंट्स निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. त्याच्यामुळे माझा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला. पहिल्याच दिवशी तुमच्या अर्जावर हरकत घेतली आहे, चुरशीशी होईल असं वाटतं तुम्ही देखील? लढत चुरशीची प्रत्येक निवडणूक आम्ही सिरियस घेतो. कुठची निवडणूक आम्ही आजपर्यंतचा इतिहास आहे 2008 पासून आम्ही निवडणूक सिरियस घेतलेली आहे. त्याच्यामुळे कुठचीही निवडणूक आम्ही गाफील राहत नाही. निवडणूक चुरशीचीच असते आणि त्याच्यामुळे सर्व नगरसेवक आमचे नगरसेवकचे उमेदवार माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या ताकदीने कायम निवडणुकीला उतरतात. संदेश पारकर यांनी समीर नलावडे यांच्या उमेदवारी अर्जावर हरकत घेतली होती. यावर संदेश पारकर काय म्हणाले पाहूयात. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 2 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. दोघांनाही त्या ठिकाणी कमळ चिन्ह हे त्या ठिकाणी देण्यात आले. म्हणजे अद्याप भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कोणाला दिली गेली आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी झालेलं नाही. दुसरं गंभीर बाब अशी आहे, मी जो आक्षेप घेतला तो आक्षेप असा आहे की जे समीर नलावडे जे उमेदवार आहेत त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे खून करण्याचा प्रयत्न ह्या गुन्ह्याच्यावर जवळजवळ 7 वर्षाचा कठोर कारावास अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे. 15,000 रुपयाचा दंड त्यांना झालेला आहे. दुसरं भारतीय जे कलम आहे 143 गुन्ह्यासंदर्भात 3 महिन्याचा कठोर कारावास आणि 1,000 रुपये दंड झालेला आहे. कलम 147च्या अंतर्गत शिक्षा झाली असून 1 वर्षाचा कठोर कारावास आणि 5,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 332, 427, 149 1 वर्ष कठोर कारावास झालेला आहे आणि 3,000 रुपयाचा दंड झालेला आहे. कलम 337, कलम 149 या अंतर्गत 3 महिन्याचा साधा कारावास झालेला आहे आणि 500 रुपयाचा दंड झालेला आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो या नगरपंचायतीचा उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि त्यामुळेच मी त्या ठिकाणी हरकत आणि आक्षेप त्या उमेदवारावर त्या ठिकाणी घेतलेला आहे. याबाबत जो आम्ही हरकत घेतली त्याबाबत त्याच्यावर चर्चा झाली, पण त्याही पलीकडे जाऊन जर अशा प्रकारचा उमेदवार जर शहराला दिला जात असेल तर याबाबत सुद्धा कोर्टामध्ये जाऊन याबाबतची दाद ही रीतसर त्या ठिकाणी मागितली जाईल आणि तो सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे. म्हणून मी या निमित्तानं कणकवलीवासियांना एवढंच सांगतो की आपण सुज्ञ मतदारात कोणाला त्या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे याचा गांभीर्यानं विचार करा आणि योग्य माणसाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कणकवलीचं नगराध्यक्ष पद द्या हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर मी त्या ठिकाणी आलेलो आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे, पण हे सत्य आहे. मी जे सांगतो ते सत्य तर कोर्टामध्ये आहे. याबाबत जो निर्णय कोणी दिला असेल त्याच्या विरोधामध्ये आम्ही जाऊन दाद त्या ठिकाणी मांडणार आहोत. फक्त उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा कसा आहे हे सांगण्याच्या करता आपल्याशी मी चर्चा केली. या शिक्षेला स्थगिती दिली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नाही, माझं तेच म्हणणं आहे, ही शिक्षा तर झाली होती, गुन्हा तर ठरला होता, गुन्हा तर झालेला आहे, या कलमानुसार शिक्षा झालेली आहे, स्थगिती मिळाली असेल, पण प्रवृत्ती समजते ना याच्यामधनं, ही प्रवृत्ती महत्वाची आहे.
आणि म्हणून शहरवासियांनी जागरूक राहावं. आपण कोणाला निवडून देतो याचा विचार शहरवासियांनी करावा. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबाबत हरकत घेतली. या हरकतीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे समीर नलावडे हे उमेदवार आहेत, हे उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, त्यांना शिक्षा झालेली आहे आणि त्यांना तशा प्रकारची उमेदवारी देऊ नये, त्यांचा अर्ज जो आहे तो अवैध ठरवावा ही भूमिका आम्ही मांडली. पण त्याचबरोबर एक निदर्शनास आलं की अजूनही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. दुसरे जे उमेदवार आहेत हरणे यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. नलावडे यांना पण एबी फॉर्म भारतीय जनता पार्टीचा देण्यात आलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सुद्धा अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ठरलेला नाही. आणि म्हणून कणकवली शहरवासियांना मी सांगतो की आपण अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना ज्यांना शिक्षा झाली आहे कारावासाची अनेक गुन्ह्यामध्ये, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी जर ते मतदान मागायला येत असतील तर त्याचा विचार गांभीर्याने कणकवली शहरवासियांनी करावा. 2 एबी फॉर्म दिले म्हणजे पक्षाकडून काहीतरी विचार केला काय माहिती, अजून त्यांचा उमेदवार ठरलेला नाही. दोघांना भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून निश्चित नाही. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून आज ग्रामदेवतेंचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत एक नगराध्यक्ष व 20 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी प्रचाराचा शुभारंभ केला आहे. वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. मी आहे आता आज भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. त्यांचे 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी त्यांनी आज श्रीदेवी सातेरी मंदिरात श्रीफळ ठेवून तसेच इतर जी ग्रामदेवता आहेत त्यांना श्रीफळ ठेवून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीप गिरप आहेत, त्याचप्रमाणे जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी आहेत आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांचं नाव सुद्धा अधिकृतरित्या काल पालकमंत्री नितेशजी राणे यांनी जाहीर केलेलं होतं. वेंगुर्ल्यामध्ये ते या ठिकाणी सायंकाळी आलेले होते आणि त्याच्यानंतर आता प्रचाराचा शुभारंभ त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. गिरप साहेब, आपण या ठिकाणी अधिकृत उमेदवार म्हणून काल सुद्धा घोषणा केलेली आहे, या अगोदर सुद्धा जाहीर केलेलं होतं. अधिकृत प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, काय सांगाल? नमस्कार. श्री सातेरी देवीला आज आम्ही वंदन केलं आणि सर्व वेंगुर्ल्यातील देवदेवतांना आज आम्ही वंदन करून नमस्कार करून त्यांना एक विनंती केली की भारतीय जनता पार्टी आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहे आणि आजपासून आम्ही सर्व नागरिकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही प्रचाराला जात आहोत. आणि या वेंगुर्ल्याची सेवा करण्याची यापूर्वी आम्हाला 5 वर्षाची संधी मिळाली होती, ती आम्ही योग्य प्रकारे पार पडली. यापुढे सुद्धा आता आम्हाला वेंगुर्ल्याच्या नागरिकांची सेवा करण्याची संधी द्यावी असं आम्ही ईश्वरचरणी साकडं घातलं आणि आजपासून आम्ही सर्व वेंगुर्ल्यावासियांच्या प्रचारासाठी शुभारंभ करत आहोत आणि वेंगुर्ल्यावासी सर्व आम्हाला नक्कीच साथ देतील याची खात्री आहे. धन्यवाद. मागच्या 5 वर्षात सुद्धा आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होतात. आपल्या काळामध्ये विकासाचा आलेख हा सतत चढताच राहिलेला होता. मग आताच आपलं प्रचाराची मुद्दे काय असतील आणि काय आवाहन कराल? मागच्या 5 वर्षात आम्ही जी विकासाची अनेक कामं केलेली आहेत, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेल्या निधीचा आम्ही सदुपयोग केलेला असून अनेक विकास कामं मार्गी लावलेली आहेत आणि ती लोकांनी स्वतः प्रत्यक्ष पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. आपल्या वेंगुर्ल्यात सध्या अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे म्हणजे हॉस्पिटल. तर सर्व सुविधायुक्त हॉस्पिटल बांधणं आणि ते लोकांच्या सेवेला देणं हे सगळ्यात आमचा अजेंड्यावरचा प्रथम विषय असेल. त्याशिवाय विकासाची अनेक कामं आहेत ती आम्ही मार्गी लावूच. निश्चितच आपल्यासोबत या ठिकाणी जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी आहेत. प्रचाराला शुभारंभ झालेला आहे. काल पालकमंत्री नितेशजी राणे यांनी काही सूचना केलेल्या आहेत, त्यानुसार आजपासून आपण सुरुवात केलेली आहे. कशा प्रकारची पुढील यंत्रणा असेल, काय सांगाल? भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सन्माननीय दिलीप गिरपजी आणि त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे 20
नगरसेवक पदासाठीचे उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत। आज ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी आणि रामेश्वर सर्व देवदेवता या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज सकाळी इथे आलेलो आहोत। आज देवदेवतांचे आशीर्वाद घेऊन या वेंगुर्ला वासियांच्या आशीर्वादासाठी आमचे सगळे उमेदवार त्यांच्यापर्यंत जातील। आम्हाला खात्री आहे की याच्यापूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीवर या वेंगुर्ला वासियांनी एक विश्वास ठेवलेला होता आणि तशाच प्रकारचा विश्वास याही पुढच्या काळामध्ये वेंगुर्ला वासिय निश्चितपणे ठेवतील। त्याचं कारण की ज्या पद्धतीने या वेंगुर्ल्याला विकासाच्या दिशेने आमची ही सगळी मंडळी घेऊन गेलीत याच्यामध्ये सर्वच नेते मंडळींचं मोठं योगदान होतं। आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आदरणीय नारायणराव राणे साहेब असतील, आत्ता पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे असतील, ही सर्व मंडळी या वेंगुर्ल्याच्या विकासासाठी आणि वेंगुर्ल्यातल्या जनतेने जो यापूर्वी आशीर्वाद दिलेला आहे त्याची जाण ठेवून या वेंगुर्ल्याला एक विकसित शहर म्हणून त्याला एक ओळख देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे। आता हा प्रयत्न सफल होण्याच्या दृष्टिकोनातून यावेळच्या निवडणुकीमध्ये जनतेने भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही जनतेमध्ये चाललो आहोत। निश्चितच या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरून झाल्यानंतर महायुती असेल त्याचे संपूर्णपणे प्रत्येक पक्ष जो आहे महायुतीतील तो स्वबळावर या ठिकाणी लढतोय। तर आगामी काळामध्ये या पद्धतीने कशा पद्धतीने रणनीती असेल? मुळात या शहराला मी सुरुवातीला स्पष्ट केल्याप्रमाणे आम्हाला एक विकसित शहर म्हणून ओळख द्यायची आहे। स्वच्छ सुंदर अशा प्रकारचं शहर म्हणून यापूर्वीच आपण नावारूपास आलेलो आहोत आणि ही ओळख अधिक दृढ करण्याच्या दृष्टिकोनातून देशात खरं तर अव्वल नगरपरिषदांमध्ये या नगरपरिषदेचा उल्लेख झाला आहे। स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आज देशभरातल्या अनेक ठिकाणच्या नगरपरिषदांचे प्रतिनिधी या ठिकाणी या शहराला भेट देत आहेत। या पुढच्या काळामध्ये हे मॉडेल म्हणून विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे। आरोग्य असेल, जनतेसाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा असतील आणि स्वच्छता असेल, या सगळ्यांवर भर देत असताना पर्यटनदृष्ट्या या शहराला भविष्यामध्ये अधिक विकसित करावं, कारण एक ऐतिहासिक अशा प्रकारचा वारसा लाभलेलं हे शहर आहे। खरं तर सगळ्यात जुनी नगरपरिषद आहे आणि इतके वर्ष नगरपरिषदेला झाल्यानंतर या शहराला जी गतवैभव आहे ते गतवैभव पुन्हा एकदा मिळवून द्यायचं आहे। पर्यटनाच्या माध्यमातून आज वेंगुर्लासारखं बंदर आहे की ज्याच्या माध्यमातून देश विदेशातले पर्यटक या बंदराच्या माध्यमातून प्रवास करतील अशा प्रकारच्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून या भागामधला विकास झाला पाहिजे, इथे रोजगार निर्मिती झाली पाहिजे, इथे चांगली आरोग्यसेवा उपलब्ध झाली पाहिजे आणि या सगळ्याच बरोबर पर्यटनदृष्ट्या हे शहर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे विकसित झालं पाहिजे याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील। निश्चितच पर्यटनदृष्ट्या वेंगुर्ले शहराला विकसित करण्यासाठी त्याचप्रमाणे वेंगुर्ले शहराचं मॉडेल हे देशात झळकवण्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे। प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे। पालकमंत्री नितेशजी राणे यांनी सुद्धा 20 नगरसेवक पदांचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचं या ठिकाणी नावं जाहीर केल्यानंतर आता खऱ्या अर्थाने या प्रचाराला सुरुवात झालेली आहे। कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला। कणकवली तहसील कार्यालयात उमेदवारी अर्जांवरती सुनावणी प्रक्रियेबाबत समीर नरावडे यांनी नाराजी व्यक्त केली आहे। आयोगाने 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दिली होती। जर राज्याच्या आयोगाचा जर निकषाप्रमाणे राज्याच्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला या सर्व प्रोसेस करायची आहे, पण माझं म्हणणं असं आहे की 17 तारीखला ह्यांचं नोटरी केलेल्या ॲफिडेव्हिटवर सह्या नाही आहेत, त्याच्या नोटरीचा रजिस्टर नंबर नाही आहे, प्रत्येक पेजवर सह्या नाही आहेत, त्याच्यानंतर त्यांनी जो कोण ओळख म्हणून द्यायची आहे त्या ओळखीची आधार कार्ड नाही आहे, ओळखीच्या माणसाच्या सह्या नाही आहेत। मग मी म्हणतो की ठीक आहे, निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांनी 2 तासाची वेळ दिली, मग उद्या असंही होईल ना पुढे भविष्यात हा पॅटर्न राज्याला लागू होईल की तुम्ही छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज दाखल करा। म्हणजे हे मला चुकीचं दिसतंय की राज्याचा निवडणूक आयोगाचे जे काय निकष आहेत, जे काय त्यांचे नियम अटी शर्ती आहेत त्याची पूर्ण धूळधाण होते, अजिबात म्हणजे त्याचं पालन होत नाहीये। त्याच्यामुळे माझं तर सरळ म्हणणं आहे की मग राज्याच्या आयोगाचे नियमच बदलून टाका। तुम्ही सरळ 17 तारीख उमेदवारी अर्ज दाखल करून झाले तर 18 तारीखला तुम्ही त्यांना छाननीच्या वेळी तुम्ही त्यांना 2 तास वेळ देता, म्हणजे ही चुकीची प्रोसिजर राबवली जाते। या विरोधात आम्ही
आमच्या वरिष्ठांशी बोलून कोर्टामध्ये जाण्याची आम्ही तयारी केलेली आहे. पण हे जे 2 तास दिलेले आहेत ते आम्हाला वाटतं की ते चुकीचे दिले आहेत. म्हणजे उद्या छाननीच्या वेळेस उमेदवारी अर्ज मी आता आणि एक अर्ज दाखल करतो, मग घेतील काय? मला 2 तास वेळ द्यायला सांगा. म्हणजे हे चुकीचं काहीतरी इथे हे पडतोय, पायंडा पडतोय आणि याची दखल राज्याच्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. छोटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. समीर नलावडे यांच्या अर्जावर घेतली हरकत. वेंगुर्लेत भाजपने फोडला प्रचाराचा नारळ. आणि कणकवलीत अर्ज छाननीत भाजपच्या सर्व हरकती फेटाळल्या. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.